आपल्या संस्थेतून जे उमेदवार रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून निवडले गेलेले आहेत त्यांपैकी काही प्रातिनिधिक मनोगत आपण आता इथे घेणार आहोत. तर मी श्रीयुत अभयर नांजुंदे सरांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. गुड आफ्टरनून एव्हरीबडी. सर्वप्रथम टीम लोकायन यांचं मी अभिनंदन करतो की या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलून सत्कार केला. खरंच ही ह्यासाठी महत्त्वाचं आहे की यानंतरही आपले बरेच विद्यार्थी या ठिकाणी राज्यसेवा 2022च्या इंटरव्ह्यूसाठी असतील. त्यासाठी सरांचं अनमोल योगदान आपल्याला लाभेल आणि समीर वानखेडे सर यांना भेटण्याची संधी भेटली. त्यांच्याकडून बरंच आपल्याला शिकण्यासारखं इन्स्पिरेशन आहे फार मोठी आणि पुढे अभ्यास चालू ठेवावा. खरं तर इंटरव्ह्यू हा महत्त्वाचा टप्पा आहे नक्कीच, कारण त्याचे मार्क ही खूप आपले रँक आणि पोस्ट, काहींच्या बाबतीत पोस्ट तर काहीच्या बाबतीत रँक डिसाईड करत असतात. त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये लीड स्कोअर करणं खूप महत्त्वाचं आहे. आता माझा रँक 6 आला कारण तो इंटरव्ह्यूमुळे झाला. इंटरव्ह्यूला 50पैकी 33 मार्क पडले. त्यामध्ये पर्सनल गायडन्सचा खूप फायदा झाला की इंटरव्ह्यूला त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आपण इंटरॅक्शन कसं करतो, आपले पर्सनॅलिटी स्किल्स, तर ह्या गोष्टी जेव्हा इम्प्रूव्ह होऊ शकतात तेव्हा आपण आपल्याला पर्सनलाइज गाईड भेटू शकेल, जे इंटरव्ह्यूसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टीने सरांनी खूप मदत केली, म्हणजे वेळ दिला त्याबद्दल. आणि इंटरव्ह्यूला मला नक्कीच फायदा झाल्यामुळं, कारण पोस्ट तर भेटणार हे मला माहीत होतं की आपण पोस्ट तर घेणार आहोत RFO नक्की, पण एक इंटरव्ह्यूने फायदा काय झाला की जास्त मार्क पडल्यामुळे रँक येण्यासाठी मदत झाली, टॉप 10मध्ये रँक येण्यासाठी. तर त्या दृष्टीने मग पुढे सर आपल्याला या दृष्टीने राज्यसेवा 2022साठी गाईड करतच राहतील आणि सर्वांना त्या दृष्टीने मी शुभेच्छा देतो. आपण आता डेप्युटी कलेक्टर असेल किंवा येणारी राज्यसेवा असेल त्यातून क्लासून पोस्ट घेणे हे आपलं सर्वांचं ध्येय नक्कीच असणार आहे. तर त्या दृष्टीने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथे बोलण्याची मला संधी दिली, मग सर्वांचा सत्कार केलात त्याबद्दल मी लोकायन टीमचे आभार मानतो. थँक्यू.